नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आंबा काजू बागायतदारांना खासदार नारायण राणेंचा दिलासा। सीओंनी काढली दुचाकींची हवा आणि मोदींच्या सोने खरेदी निर्णयावर अर्थतज्ञांनी उठवली टीकेची झोड। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी येथील निर्माण भवन समोर किरकोळ कारणावरून कारचालक आणि दुचाकी स्वारात बाचाबाची झाली। चारचाकीचा धक्का दुचाकीला लागल्याने वाद पेटला। यात दुचाकी स्वार दोघांकडून हुज्जत घालत मारहाण करण्यासाठी अंगावर धावल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय। दरम्यान गर्दी वाढताच त्या दोन युवकांनी तिथून पळ काढला। यामुळे पुढील वाद टळला। ते दोन युवक येथील उपजिल्हा रुग्णालयातील एका विभागात कामाला असल्याचं समजतंय। यातील एकानं स्थानिक युवकांवर हात उचलल्यावर वाद अधिक चिघळला, तर आपणाला शिवीगाळ केल्यानं हा प्रकार घडल्याचं त्या दुचाकी स्वारांकडून सांगण्यात आलंय। या विभागांनी मोठी गर्दी केली होती। काही वेळानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते। दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेलं श्रीदेव कुणकेश्वर मंदिर इथं हापूस महोत्सव साजरा होतोय। यावेळी हापूसच्या सुगंधानं कुणकेश्वर कोकणची काशी दरबळून निघाली होती। कुणकेश्वर इथं आंबा महोत्सव रंगला असून कुणकेश्वर चरणी यावेळी 11,000 आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली होती। कुणकेश्वर इथं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हा आंबा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय। यावेळी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महोत्सवात मंदिर परिसर 11,000 देवगड हापूस आंब्यांच्या सुगंधानं दरवळून गेला होता। यावर्षी या मंदिरातील आकर्षक आंबा आरास आणि कलाकृती साकारण्यासाठी अनिकेत पेडणेकर, संकेत चव्हाण, आदित्य पेडणेकर, दर्शन सुतार, स्वप्नील सुतार, प्रदीप मुणगेकर, शुभम पेडणेकर यांनी भरपूर मेहनत घेतली होती। त्यांच्या मेहनतीमुळे यंदाचा आंबा महोत्सव अधिक देखणा आणि संस्मरणीय ठरला। यावेळी मंदिरातील श्रींच्या शिवलिंगाभोवती तसेच गाभाऱ्यात आकर्षक पद्धतीने देवगड हापूस आंब्यांची आरास करण्यात आली होती। तसेच बाहेरील नंदी गाभाऱ्यातही आंब्याच्या सजावटीमुळे संपूर्ण मंदिर परिसर भक्तांच्या आकर्षणाचं केंद्र ठरला। आंब्यांचा दरवळणारा सुगंध आणि भक्तिमय वातावरणामुळे भाविकांचं मन प्रसन्न झालं होतं। दरवर्षी 11 मे रोजी साजरा होणाऱ्या आंबा महोत्सवाला यंदा 11वं वर्ष पूर्ण झालंय। सुरुवातीला मीठ मुंबरी कुणकेश्वर येथील एका आंबा बागायतदारानं आपल्या बागेतील हापूस आंबे मंदिरात अर्पण करण्याची परंपरा सुरू केली। त्यातूनच पुढे आंबा महोत्सवाची संकल्पना आकारास आली। आज ही परंपरा केवळ मीठ मुंबरी किंवा कुणकेश्वर पुरती मर्यादित न राहता संपूर्ण तालुक्यातील पंचक्रोशीतील आंबा बागायतदारांच्या श्रद्धेचा भाग बनली आहे। या महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व आंबा बागायतदार, भाविक आणि कुणकेश्वर पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांनी आभार मानले। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय। जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी स्वतः जिल्हा परिषद आवारात उभ्या असलेल्या दुचाकींची हवा काढल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय। जिल्ह्यात या घटनेची जोरदार चर्चा रंगली आहे।
खासदार नारायण राणे हे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला भेट देणार होते. त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली होती. मात्र जिल्हा परिषदेच्या आवारात विस्कळीतपणे आणि बेशिस्तपणे लावण्यात आलेल्या दुचाकींमुळे अडथळा निर्माण होत असल्याचं चित्र होतं. याच दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी थेट मैदानात उतरून अनधिकृतपणे किंवा चुकीच्या पद्धतीनं पार्क केलेल्या दुचाकींची हवा काढण्यास सुरुवात केली. एका वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यानं अशा प्रकारे स्वतः रस्त्यावर उतरून गाड्यांची हवा काढल्यानं उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. कारवाईचं कारण काय? मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद परिसरात शिस्त लावण्यासाठी आणि खासदारांच्या दौऱ्यावेळी कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी वारंवार सूचना देऊनही पार्किंगचे नियम पाळले जात नव्हते. याच बेशिस्त पार्किंगचा प्रसाद म्हणून सीओंनीही कडक पावलं उचलल्याचं बोललं जात आहे. राजापूर तालुक्यातील नाणार येथील प्रस्तावित बॉक्साईट प्रकल्पासाठी 20 आणि 28 मे रोजी होणारी जनसुनावणी प्रशासनानं रद्द केली आहे. स्थानिक आमदार किरण सामंत आणि 100% खातेदारांचा या प्रकल्पाला विरोध असल्यानं हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. यासोबतच आंबा बागायतदारांसाठी दरात वाढ आणि रत्नागिरीत सारथीचे विभागीय कार्यालय सुरू करण्याबाबतचे महत्त्वाचे निर्णयही जाहीर केले. आज रत्नागिरीमध्ये 3 महत्त्वाच्या विषयांवर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. यातली पहिली बैठक ही नाणारमध्ये जो बॉक्साईट प्रकल्प त्याची सुनावणी 20 आणि 28 तारखेला होती त्या संदर्भातली एक बैठक होती. आंबा बागायतदार जे आहेत त्यांना कॅनिंगसाठी चांगला रेट मिळत नाही ही एक तक्रार होती. त्या आंबा बागायतदारांची एक बैठक होती आणि सारथीचं विभागीय कार्यालय रत्नागिरीमध्ये सुरू करावं या मागणीसाठी एक बैठक होती. अशा 3 बैठका या ठिकाणी संपन्न झाल्या. सुरुवातीचा जो नाणारचा विषय आहे या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की राजापूर लांजा मतदारसंघाचे स्थानिक आमदार किरण भैया सामंत यांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं की लोकांची जी भूमिका आहे त्या बॉक्साईडच्या बाबतीमधली तीच माझी भूमिका आहे. आणि त्याच्यानंतर असं एक चित्र निर्माण झालं की पंचायत समितीची राजापूरची आहे तिनं एकमतानं ठराव घातला की ही सुनावणी रद्द करा. आमदार महोदयांची तीच भूमिका होती आणि या संदर्भात आज आम्ही बैठकीचं आयोजन केलं होतं. पण याच्या पार्श्वभूमीवर काल माझी जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा झाली, विशेषतः मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली. आज 100% तिथल्या खातेदारांनी, 1-2-4 किरकोळ सोडले तर सगळ्या खातेदारांनी विरोधाची पत्र ही कलेक्टर महोदयांना दिलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर 28 आणि 20ची जी जनसुनावणी होती ती रद्द करण्याचा निर्णय हा प्रशासनाने घेतलेला आहे. आणि तो निर्णय घेत असताना राजापूर लांजा मतदारसंघाचे आमदार देखील उपस्थित होते, तिथले सगळे शेतकरी देखील उपस्थित होते. आणि एक भूमिका आम्ही सातत्याने जी मांडतोय तीच भूमिका बैठकीमध्ये मांडण्यात आली की बाबा लोकांना विश्वासात घेऊन लोकांनी जर संमती दिली किंवा लोकांनी जर सांगितलं की तुम्हाला नाणारला बॉक्साईडचा प्रकल्प पाहिजे, नाणारला अजून काही रिफायनरी पाहिजे, नाणारला अजून कुठचा प्रोजेक्ट पाहिजे, तर हे सगळं ठीक आहे. परंतु 100% शेतकरी विरोधामध्ये असताना, 100% बागायतदार विरोधामध्ये असताना अशा पद्धतीचा कुठचाही केंद्र शासनानं प्रकल्प लादू नये अशा पद्धतीची शेतकऱ्यांची जी भूमिका होती त्याच्यामध्ये आम्ही सकारात्मक भूमिका घेतली. आणि 20 आणि 28च्या जनसुनावणीला आता स्थगिती देण्यात आलेली आहे. पावसाळ्यानंतर लोकांशी चर्चा करून, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून या संदर्भातले 100% विरोध जो आहे तो सांगून या सगळ्या गोष्टी पुढे केल्या जातील. परंतु तुर्तास 20 आणि 28 तारखेची जनसुनावणी ही रद्द करण्यात आलेली आहे. आंबा बागायतदारांच्या बाबतीमध्ये काल मला एक निवेदन आलं आणि आंबा बागायतदारांमध्ये गैरसमज होता की सोशल मीडियावर किंवा प्रिंट मीडियामधनं अशी एक बातमी येत होती की 5 रुपयानं रेट वाढला आंब्याचा.
तर आंबा बागायतदार मला येऊन विचारायला लागले की हा आंब्याचा रेट आपण कधी वाढवला. तर म्हटलं मी वाढवलेला नाही, तो काही ज्या सोशल मीडियातनं बातम्या आल्यात त्यांच्याकडे तुम्ही जा, परंतु एकही रुपया वाढवण्याचा निर्णय काही झालेला नव्हता. हे ज्यावेळी आंबा उत्पादकांनी माझ्या निदर्शनास आणलं त्यावेळी आज मी एक्झॉटिक, देसाई कॅनिंग आणि आंबा बागायतदार यांच्या सगळ्यांची चर्चा केली आणि जो काल 32 रुपये किलोमागे भाव होता तो एक्झॉटिकनं आज 50 रुपये करण्याचा निर्णय हा त्यांच्या कंपनीच्याद्वारे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जर काय पाठीपुढे केलं तर तसे मिनिट्स देखील आम्ही तयार केले. जिल्हाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की सारथीचं विभागीय कार्यालय हे रत्नागिरीमध्ये सुरू करण्यासाठी आम्ही तिथले जे MD आहेत महेश पाटील यांना सूचना केलेल्या आहेत आणि त्यांनी स्वतः सांगितले की हा प्रस्ताव आम्ही शासनाकडे सकारात्मक घेऊन जाऊ आणि सारथीच्या माध्यमातून ज्या मुलांना बेनिफिट्स मिळतात ते कार्यालय आम्ही रत्नागिरीमध्ये सुरू करू, अशा पद्धतीची ग्वाही त्यांनी मला दिली. आणि त्याच्या पुढं जाऊन सारथीशी निगडीत असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना ऑनलाईन प्रशिक्षण सुरू करण्याच्या संदर्भातले देखील मी सूचना केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये देखील आम्हाला यश येईल. अशा पद्धतीच्या 3 महत्त्वाच्या बैठका या ठिकाणी झाल्या. रत्नागिरी नगरपालिकेच्या इमारतीची काल पुन्हा एकदा मी पाहणी केली. 2 दिवस जो पाऊस पडला त्याच्यामुळं काम विस्कळीत झालेलं आहे. जे आम्ही 4-5 दिवसामध्ये लोकार्पण करणार होतो ते 7-8 दिवस पुढे गेलं, 8 दिवस पुढे गेलं आहे. पण एक कॉर्पोरेट बिल्डिंग महाराष्ट्राच्या पूर्ण नगरपालिकांमधली ब वर्ग ही पहिली इमारत आम्ही बांधायला पूर्ण केलेली आहे. दुसरा आज बैठकीमध्ये निर्णय करण्यात आला की जिथं आपण आता बसलेलो आहोत आणि याच्या समोरची जी इमारत आहे ह्या दोन्ही इमारत अजून डिसेंबर किंवा जानेवारीला रिक्त होणार आहेत. मग आज आम्ही धोरणात्मक निर्णय असा घेतला की जी विविध कार्यालय भाड्यानं जिल्ह्यामध्ये कुठेतरी असतील तर त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्र आणायचं. समोरची जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सेतू हा जो एक प्रकार आता आपण तिकडे केलेला आहे, जिथे फार मोठी गर्दी होते, बसायला देखील कुठं खुर्च्या मिळत नाहीत, कंजेस्टेड एरियामध्ये आहे, तर जुन्या इमारतीमध्ये सेतू चांगल्या पद्धतीनं करण्याचा देखील आपण निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळे सगळी जिल्ह्याची कार्यालय एका ठिकाणी असावी यासाठी जी आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग उभी केली त्याचं काम देखील डिसेंबरपर्यंत संपेल आणि ते देखील लोकांच्या सेवेला उपलब्ध राहील. अशा पद्धतीचे निर्णय आज आम्ही घेतलेले आहेत. सावंतवाडीच्या सीमेवर असणाऱ्या नगर परिषदेच्या कचरा डेपोला दुपारच्या वेळी आग लागली. या परिसरात धुराचे लोट वाहू लागले होते. नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवलं. कचरा डेपोत सुका कचरा ठेवला जातोय. दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्यानं परिसरात धुराचे लोट वाहू लागलेत. आगीनं उग्र रूप धारण केल्यानंतर नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी अग्निशमन दलासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अथक प्रयत्नांना आगीवर नियंत्रण मिळवलं. यावेळी स्वच्छता निरीक्षक विनोद सावंत, अक्षय पंडित, शेखर मेहत्तर, अग्निशमनचे नंदू गावकर आणि कर्मचारी उपस्थित होते. कोलगावचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थानचा त्रैवार्षिक पडली उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. गेले 5 दिवस हा सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. सायंकाळी पडलीसह महादेवाचे केरवडे इथं प्रस्थान करत उत्सवाचा समारोप करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. गेले 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी कुळघर चंदनधुरी यांच्या घराकडून तरंग काठीसह वाजत गाजत श्रीदेवी सातेरी मंदिर इथं प्रस्थान आणि मुक्काम करण्यात आला. शुक्रवारी श्रीदेवी सातेरी मंदिराकडून अंधार आणि तरंग काठीसह चव्हाटा इथं श्री दिरबाई देवीच्या भेटीसाठी प्रस्थान झाले. त्या ठिकाणी धार्मिक विधी, मानपान आणि नवसफेड कार्यक्रम पार पडले. शेकडो भाविकांनी रात्री महाप्रसादाचा लाभ घेतला. यानंतर भाविकांचा पडलीत ओटी भरण्याचा कार्यक्रम, अंधारांना हाक मारणं, भाविकांची गाराणी आणि नवस बोलणं आदी कार्यक्रम पार पडले.
शेवटच्या दिवशी सकाळपासून ओटी भरणं, अंधारांना हाक मारणं, रयतेला आशीर्वाद आदी कार्यक्रम पार पडले. दुपारी अंधारांना हाक मारत कुणकेरी मार्गेही पडली. महादेवाचे केरवडे इथं प्रस्थान झाले. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थान त्रैवार्षिक पडले उत्सव 2026च्या अनुषंगाने गेले 4 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीत हा कार्यक्रम सुरळीत पार पडला. त्यासाठी आमच्या गावचे सर्व ग्रामस्थ, सर्व मानकरी, भाविक, त्याचप्रमाणे आमच्याबरोबर सातेरी ग्रामस्थ मंडळ, मुंबईचे सर्व पदाधिकारी या सर्वांनी अतिशय मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आणि आज कार्यक्रमाची सांगता होत आहे. त्यासाठी आपण आता बघताय की वाटेमध्ये हजारो लोक पल्लीसोबत येत आहेत आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत. मी ह्या 3 वर्षांनी प्रत्येक पल्ली उत्सवाला आवर्जून येतो. मी राहतो मुंबई जोगेश्वरीमध्ये आणि आमचं मुंबईचं मंडळ आहे आणि आमचे हे ग्रामस्थ सगळे गाववाले मिळून हा जो कार्यक्रम एक मोठ्या उत्साहाने साजरा करतो. त्यामध्ये आम्हालासुद्धा खूप मजा वाटते, कारण पूर्वी आम्ही लहानपणी इथे खूप मोठे मजा असे कार्यक्रम करायचो लहानपणी असताना त्यावेळी. आणि आता हे आम्ही जवळजवळ 70 वर्षे झालो आणि आता पण आम्हाला तोच उत्साह वाटतोय आणि तोच उत्साह, तोच जल्लोष करून आम्ही या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने भाग घेतो. आणि मुंबईकर आमचे सगळे माहेरवाशिणी म्हणा किंवा पाहुणे सोयरे, त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ लोक, इतर का बाजूचे लोक असे येऊन ह्या उत्सवाला मोठा प्रतिसाद देतात आणि मोठा उत्सव जोराने आणि जोमाने, खूप मोठ्या जोमाने येतो. जीवनावश्यक वस्तू, औद्योगिक माल, शेतीमाल वाहतूक यांची वाहतूक थांबवायची का? अधिकाधिक देशांशी संपर्क करून क्रूड ऑइलचं सप्लाय वाढवणं हे पंतप्रधानांचं काम आहे. आवाहन करणं म्हणजे लहान मुलांना सांगावं तुम्ही अभ्यास करा नाहीतर नापास व्हाल. अशा प्रकारची परिस्थिती योग्य नाही. पंतप्रधानांनी विरोधी पक्षांना एकत्र बोलून राष्ट्रीय पातळीवर कृती कार्यक्रम करण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया माजी खासदार अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी पंतप्रधान मोदींनी जाहीर केलेल्या 8 मूल्यांवर दिली आहे. सध्याच्या युद्धाच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी असं आवाहन करणं हे एका अर्थाने समजा समर्थनीय असलं तर तो काही त्याच्यावरचा उपाय नव्हे. पंतप्रधानांनी आवाहन करण्यापेक्षा पेट्रोल, डिझेल या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत ज्यांचा वापर हा विशेषतः ट्रान्सपोर्ट, अन्नधान्य आणि फळे, भाज्या वगैरे, ट्रक या गोष्टींसाठी वाहतुकीसाठी वापरल्या जातात आणि त्याचा परिणाम महागाईवर होतो. तर त्या गोष्टी लक्षात घेता त्याच्यावर परिणामकारक कार्यक्रम आणि योजना तयार करणं ही पंतप्रधानांची आणि सरकारांची जबाबदारी आहे. लोकांना आवाहन करून लोक तसं आवाहन हे काय मानण्याच्या मनस्थितीत नसतात. पेट्रोल कमी वापरा, डिझेल कमी वापरा असं करून असं तुम्ही केल्यानंतर एका तऱ्हेने अर्थव्यवस्थाही ठप्प होऊन जाईल. कारण नुसता गाड्यांचा प्रॉब्लेम नाही, मुख्य मुद्दा आहे तो जीवनावश्यक वस्तू आणि औद्योगिक माल, शेतीमाल यांची वाहतूक करणं. तर ती वाहतूक लोक थांबवायची का? तर त्यासाठी परिणामकारक उपाय करून जास्तीत जास्त देशांकडून पेट्रोल आणि डिझेल यांचं क्रूड माल जो आपण म्हणतो क्रूड ऑइल हे इम्पोर्ट करून अधिकाधिक डायव्हर्सिफाय करून अधिकाधिक देशांची कॉन्टॅक्ट साधून त्याचा सप्लाय, त्याचा पुरवठा वाढवणं आणि त्यासाठी परिणामकारक योजना तयार करणं हे पंतप्रधानांचं काम आहे. आवाहन करणं म्हणजे लहान मुलांना सांगावं की तुम्ही अभ्यास करा नाहीतर नापास व्हाल, अशा प्रकारची परिस्थिती ही काही मला वाटतं योग्य नाही. पंतप्रधानांनी यासाठी विरोधी पक्षाला एकत्रित बोलून त्यांचा विचार करून एक राष्ट्रीय पातळीवर कृती कार्यक्रम करण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विरोधकांना काडीची किंमत देत नाहीत आणि ते स्वतःही कुठल्या तोरण आखत नाहीत. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की सध्याच्या परिस्थितीत मार्ग काढण्यासाठी पंतप्रधानांनी विरोधी पक्षाने एकत्र बोलून एक राष्ट्रीय पातळीवर या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं याच्याबद्दलचा कृती कार्यक्रम तयार करण्याची आवश्यकता आहे. देशात सोन्याची निर्मिती कित्येक वर्षांपासून बंद झालेली आहे. सरकारनं 100% सोन्याची आयात बंद केली पाहिजे. हे सरकार करेल का? करणार नाही. याचं कारण असं केल्यानंतर जे चोरटी आयात करतील ते त्यांचेच लागेबंद असलेले लोक आहेत. त्यामुळे सोन्याची खरेदी करू नये असं वाटत असेल तर सोन्याची आयात बंद करा, असं विधान अर्थतज्ञ कॉम्रेड अजित अभ्यंकर यांनी कोकण सात लाईव्हशी बोलताना केलंय. पाहूया. दुसरा मुद्दा, सोनं खरेदी करू नका.
अरे सोनं खरेदी करू नका, परंतु सोनं देशामध्ये आयात होतं आपलं. लक्षात घ्या, देशामध्ये जे सोनं वापरलं जातं त्याच्यातलं पहिलं आयात केलेलं म्हणजे पहिलं असलेले लोक एकमेकांना विकतात हे सोडून देशामध्ये 100% सोनं आयात केलं जातं. देशामध्ये सोन्याची निर्मिती कित्येक वर्षापूर्वी बंद झालेली आहे. आपल्या इथे सोन्याची एकही खाण चालू नाही, गेले कित्येक वर्ष नाही. हे लक्षात घ्या. म्हणजे मग सरकारने काय करायला पाहिजे तर सोन्याची आयात 100% बंद केली पाहिजे. चांदीची आयात बंद केली पाहिजे, 100% बंदी घातली पाहिजे. हे सरकार करेल का? करणार नाही. याचं कारण असं की असं केल्यानंतर जे चोरटी आयात करतील ते यांचेच लागेबांधे असलेले लोक आहेत. काळा पैसा ज्यांना लपवायचा आहे तो सोन्याच्या लगडी विकत घेऊन त्याच्यामध्ये काळा पैसा लपवतात आणि हे सगळे सत्ताधारी पक्षाचे, सत्ताधारी वर्गाचे लागेबांधे असलेले सगळे शेटजी मंडळी आहेत. तेव्हा जर सोन्याची खरेदी लोकांनी करू नये असं वाटत असेल तर सोन्याची आयात बंद करा. मग सोन्याची खरेदी लोक आपापसात करत असतील तर त्याच्यावरती उदाहरणार्थ हाच विषय जेव्हा लालबहादूर शास्त्रींच्या काळात आला होता युद्धाजन्य परिस्थितीमध्ये, त्यावेळेला सुवर्णबंदी आपण विधेयक आणलेलं होतं. सोन्याच्या खरेदी विक्रीवरती सिव्हिअर रेस्ट्रिक्शन घातले होते. ते घालण्याची हिंमत आहे का सरकारमध्ये? ती नाहीये. याचं कारण याच्यामध्ये काळा पैसा लपवला जातो सोन्यामध्ये, हा मुख्य मुद्दा आहे सोनं खरेदी करण्याचा. लोक मंगळसूत्र खरेदी करण्यासाठी हे करतात. म्हणजे मोदींचं कसं आहे, एका बाजूला हीच गोष्ट जर राहुल गांधी बोलले तर त्यांना म्हणायचं की तुमच्या मंगळसूत्राला हात घालतात म्हणून, आणि ते हिंदू मुस्लिम असं ध्रुवीकरण करण्याचा जो RSSचा संघ परिवाराचा जो संपूर्ण स्थापनेपासूनचा कार्यक्रम आहे त्याला उत्तेजन देण्यासाठी कशाचाही अर्थ काही लावायचं हे मोदी आजपर्यंत करत आलेले आहेत. आणि आज स्वतः आवाहन करतात की सोनं खरेदी करू नका. ही शुद्ध विसंगती आणि दांभिकपणा आहे. परंतु एवढं बोलल्यानंतर सुद्धा मी एवढं नक्की म्हणेन की देशाचं आयात बिल आणि देशामध्ये होत असलेली क्रूड तेलाची आयात ही कमी व्हावी यासाठी नागरिकांनी जरूर प्रयत्न करावेत. परंतु ते मोदी काहीतरी त्याच्यात ग्रेटनेस आहे असं नाही, देशासाठी ते करावं. आणि त्याच वेळेला या सरकारला भाग पाडावं की ही जी अत्यंत कारला आणि पेट्रोल डिझेलला उत्तेजन देणारी जी धोरणं आहेत ती पहिली बंद करा आणि रेल्वे कशी कार्यक्षम होईल याकडे लक्ष द्या. विमान आणि ट्रान्सपोर्टचा पर्यायाने रेल्वे हाच खरा पर्याय आहे. हे धोरण अंमलात आणा, आम्ही 100% सहकार्य करू. सार्वजनिक वाहतूक कमकुवत कशी होईल अशा प्रकारे एका बाजूला धोरणं आखायची, सार्वजनिक वाहतूक नष्ट करायची, लाख कोटींचे समृद्धी शक्तीपीठ सारखे प्रकल्प उभे करायचे, त्यापेक्षा 25 पट स्वस्त असलेला रेल्वेचा पर्याय बंद करायचा आणि दुसरीकडे क्रूड तेलाची आयात बंद झाली पाहिजे असं म्हणायचं. याच्यामध्ये नुसती विसंगती नाही तर चक्क दांभिकपणा आहे अशी टीका कामगार नेते कॉम्रेड अजित अभ्यंकर यांनी केली आहे. काय जागतिक परिस्थिती युद्धाची आहे आणि त्याच्यामध्ये पेट्रोल डिझेलचा पुरवठा त्याचप्रमाणे क्रूड तेलाच्या आयातीसाठी आपल्याला द्यावी लागणारी किंमत, ही वाढती किंमत, त्याच्यामुळे खर्च होणारं परकीय चलन, या सगळ्याचा विचार करता एखाद्या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या प्रजेला नागरिकांना काटकसरीचं आवाहन करणं त्याच्यामध्ये तत्वतः काही चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही. परंतु प्रश्न हा आहे की जेव्हा सरकार असं आवाहन करतं त्यावेळेला सरकारचं वर्तन म्हणजे या ठिकाणी मोदींचं वर्तन, भारतीय जनता पक्षाचं वर्तन, आणि वर्तन याचा अर्थ वैयक्तिक वर्तन नव्हे, सरकारचं धोरण हे याशी सुसंगत आहे का हे तपासून बघणं अत्यंत महत्वाचं आहे. तर आता इथं आपण एक एक मुद्दा बोलूया. म्हणजे केवळ बाजूने विरोधी बोलणं एवढ्या बायनरीमध्ये न बोलता आपण विश्लेषणात्मक बोलू. ते म्हणले की पेट्रोल डिझेलची जी आयात आहे ही आपल्याला पेट्रोल डिझेलची आयात आपण करतच नाही, क्रूड तेलाची आयात करतो. तर क्रूड तेलाची आयात आपल्याला कमी करायला पाहिजे. 80% आपलं अवलंबित्व क्रूड तेलावरती आहे, आयात क्रूड तेलावरती. आता हे कमी करायला पाहिजे, कधीही कमी करायला पाहिजे. परंतु सरकारची जी धोरणं आहेत ती धोरणं ही क्रूड तेल अवलंबित्व कमी व्हावयासाठीची आहेत का जास्ती व्हावयाच्यासाठीची आहेत. तर अर्थातच प्रचंड आपली क्रूड तेलाचं उपभोग हा वाढता कसा राहील, सार्वजनिक वाहतूक कमकुवत कशी होईल याच्याबद्दलची एका बाजूला धोरणं आखायची, सार्वजनिक वाहतूक जवळजवळ नष्ट करायची, रेल्वेचा विकास बंद करायचा,
आणि त्या ठिकाणी खाजगी गाड्या, समृद्धी महामार्ग, त्याच्यानंतर काय अजून ते महाराष्ट्रातला शक्तीपीठ महामार्ग, असे अत्यंत मूर्खासारखे प्रकल्प उभे करायचे. त्याच्यामध्ये लाख कोटी रुपये खर्च करायचे की ज्याच्यामधून 25 पट स्वस्त आणि इंधनाच्या बाबतीमध्ये फ्युएल एफिशियंट असलेला रेल्वेचा पर्याय जवळजवळ बंद करून टाकायचा किंवा अगदी नामशेष करून टाकायचा. हे एका बाजूला धोरण अवलंबायचं की एवढे हायवे मूर्खासारखे केल्यानंतर आणि रेल्वे बंद पाडल्यानंतर प्रॅक्टिकली इतकी गर्दी करायची की रेल्वेने लोक जाऊच नाहीत, ज्यांच्याकडे कार आहेत त्यांनी कारनीच जावं, अशी धोरणं आखायची. आणि दुसरीकडे म्हणायचं की क्रूड तेलाची आयात कमी झाली पाहिजे. याच्यामध्ये नुसती विसंगती नाहीये, याच्यामध्ये चक्क दांभिकपणा आहे. किंवा हे तहान लागल्यानंतर विहीर खणण्याचा प्रकार आहे, त्यामुळे तो मूर्खपणाचा आहे. म्हणजे याचा अर्थ क्रूड तेलाची आयात वाढवा, मुद्दाम लोकांनी उधळा, असं मी अजिबात म्हणणार नाही. वेत्ते येथील एका दगडखाणीवर उत्खननाचे मोजमाप सुरू असताना सामाजिक कार्यकर्त्यांना मारहाण केल्याप्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलिसांनी एक डंपर आणि एक मोटरसायकल जप्त केली असून आणखीन एक डंपर जप्त करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी सांगितलंय. बाबूराव नामदेव तेंडुलकर, सुभाष प्रभाकर राणे आणि प्रभाकर राणे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. वेत्ते खाणीवर उत्खनन होत असल्याची तक्रार करण्यात आली होती. त्या अनुषंगाने नागपूर येथील ETS विभागाचे शासकीय अधिकारी मोजमाप करण्यासाठी आले होते. यावेळी तक्रारदार साईप्रसाद कल्याणकर आणि महेश सावंत तिथे उपस्थित होते. याचा राग धरून खाणमालक आणि त्यांच्या साथीदारांनी तक्रारदारांना मारहाण केली. तक्रारदाराची कार डंपर आडवे लावून अडवण्यात आली, मोबाईल फोडून टाकण्यात आला आणि महेश सावंत यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच यापुढे तक्रार करणार नाही असं बळजबरीनं बॉन्ड पेपरवर लिहून घेतल्याचंही तक्रारीत म्हटलंय. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केलाय. 6 महिने प्रशासनाकडे विनवणी करूनही दखल घेतली न गेल्यानं कोकणसादच्या माध्यमातून येथील परांजपे कुटुंबानं आपली कैफियत मांडली. यानंतर स्थानिक नगरसेविका तथा सभापती मोहिनी मडगावकर यांनी अधिकाऱ्यांसह घटनास्थळी जात पाहणी केली. ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळवून देण्यासह पर्यायी रस्ता देखील नगर परिषदेकडून उपलब्ध करून देण्यासाठी बैठकीत भूमिका मांडणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पहिल्या पावसामध्ये त्या पायऱ्यांना भेगा गेल्या आहेत, पायऱ्या कोसळून खाली पडणार, खड्डा 20 फुटाचा आत खड्डा आहे, टोटली 40 फूट खोल आहे, ते भयानक दिसत आहे. पत्रे लावले आहेत, ते वाऱ्यावर पडणार. आमच्याकडे किती वारा येतो तुम्हाला माहिती आहे, 200-250 किलोमीटरचा वारा, त्यात ते सगळे पत्रे रस्त्यावर पडले तर जीवितहानी होण्याचे खेळ, खाली पडले तर आम्ही कोणतरी म्हणणार. खालून आम्हाला रस्त्यावर जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या सगळ्या पायऱ्या निकामी झालेल्या आहेत. त्यामुळे त्या पायऱ्या लवकरात लवकर त्यांनी बांधून द्यावा एवढीच आमची विनंती आहे. कोकणसादच्या वृत्तांकनानंतर स्थानिक नगरसेविका सभापती मडगावकर यांनी याची तात्काळ दखल घेत परांजपे कुटुंबाची भेट घेतली. यावेळी प्राध्यापक गिरीधर परांजपे आणि विजय परांजपे यांच्याशी चर्चा करून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यावेळी मडगावकर यांनी संबंधित बिल्डरला बोलावून घेत खडेबोल सुनावले. ना दुरुस्त झालेल्या भेगा गेल्या, पायऱ्या तात्काळ करून घेण्यासह बाजूच्या परिसरात माती टाकण्याची सूचना त्यांनी केली. संबंधित बिल्डरकडून ती मान्य करत उद्यापासून काम करण्याचं मान्य केलं. 10 मीटर पूर्ण रस्ता गेलेला आहे नगरपालिकेचा, इतक्या आत तिथून ते सगळं कोसळलं. लाईटीचा खांब होता, बरोबर खास माझ्या लावलेला असतो किंवा त्यांना त्या म्हणजे वरती नाल्यावरती जर काही घालून मग तिथून यांच्या गाड्या पण लावू शकतात. ते आपण एक जरा बघून घ्या. दरम्यान ज्येष्ठ नागरिक असल्यानं, रस्ता नसल्यानं घरापर्यंत रस्ता मिळावा यासाठी सभापती मडगावकर यांनी पुढाकार घेतलाय. परांजपे यांच्या घरामागील ओहोळावर स्लॅब घालून पर्यायी रस्ता त्यांनी दिलाय. ज्येष्ठ नागरिक असल्यानं येत्या बैठकीत हा विषय मांडून लवकरात लवकर कामाला मंजुरी घेऊन ते काम पूर्णत्वास आणू अशी ग्वाही दिली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता तुषार सरडे, बुगड, राऊळ उपस्थित होते. तसेच या वृत्ताची दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजू कासकर यांनी परांजपे कुटुंबाची भेट घेतली. नगर परिषदेच्या माध्यमातून न्याय द्यावा अशी विनंती यावेळी त्यांनी सभापती मडगावकर यांना केली. तसेच नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी देखील या घटनेची दखल घेतली असून यावर मार्ग काढण्यासाठी कार्यवाहीचे आदेश अधिकाऱ्यांना दिले.
कुणकेश्वर शिवतीर्थावर सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिराच्या पुनर्निर्माणाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं राज्यभर सोमनाथ पर्व साजरे करण्यात येते. जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार दक्षिण कोकणची काशी कुणकेश्वर मंदिरात हा कार्यक्रम लाईव्ह दाखवण्यात आला. आंबा महोत्सव आणि थेट सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं दर्शन सोहळा पाहण्याचा योग आजच्या निमित्तानं जुळून आल्याचं समाधान भाविकांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिराच्या पुनर्निर्माणाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं राज्यभर सोमनाथ पर्व साजरं करण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून कुणकेश्वर मंदिरात सोमनाथ येथील कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यात येत असल्याचं यावेळी देवगड तहसीलदार रमेश पवार यांनी सांगितलं. दरम्यान तहसीलदार पवार यांनी आंबा महोत्सवातील स्टॉलला देखील भेट दिली. कुणकेश्वर सरपंच महेश तामणकर यांनी देखील शासनाने भाविकांसाठी खूप चांगली सेवा दर्शन सेवा उपलब्ध करून दिली. आज भारताच्या सांस्कृतिक व आध्यात्मिक वारशात सोमनाथ मंदिराचे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आजचा जो कार्यक्रम आहे सोमनाथ स्वाभिमान पर्व 1000 वर्ष अखंड आस्था या राष्ट्रीय उत्सवाअंतर्गत सोमनाथ येथील मंदिरातील आज पुनर्स्थापनेला 75 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त सोमनाथ येथे आज जो कार्यक्रम चालू आहे या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आपण कुणकेश्वरच्या मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी उपलब्ध करून दिलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सोमनाथ येथील चाललेल्या उत्सवात प्रत्यक्ष कुणकेश्वरमधील आलेल्या भक्तांना सहभाग घेता आला किंवा तेथे चालू असलेल्या कार्यक्रमाचा आस्वाद घेता आला. यामुळे येथे आलेले आज कुणकेश्वराचे भक्त हे खूप उत्साही होते आणि आज कुणकेश्वरमध्येही अशाच प्रकारचं वातावरण त्यानिमित्त निर्माण झालं होतं आणि याच्यामुळे कुणकेश्वरच्या भेटीला आलेले भक्त सर्व उत्साहात आणि आनंदात या सोमनाथ मंदिराचं दर्शन घेऊन सर्व आलेल्या भक्तांना कुणकेश्वर येथेच कुणकेश्वराच्या दर्शनाबरोबर सोमनाथचंही दर्शन झालं. त्याबद्दल ते सर्व आलेले भाविक हे सुखा समाधानाने आपल्या येथील दर्शन घेऊन परत किंवा त्यांनी समाधान व्यक्त केलं. त्याबद्दल खरंच मी आजच्या या कार्यक्रमाबद्दल जे सहभागी झालेत भाविक त्यांना खरंच धन्यवाद देतो. आपल्या भारतामध्ये सोरटी सोमनाथ या मंदिराला जवळपास 1000 वर्ष अखंड आस्था या राष्ट्रीय उत्सवाअंतर्गत सोमनाथ येथील मंदिराच्या पुनर्स्थापनेला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या औचित्याने आज संपूर्ण महाराष्ट्रात शासनाच्या वतीने सोमनाथ पर्व या कार्यक्रमाचं लाईव्ह कार्यक्रम दाखविण्याबाबत शासनाचे आदेश प्राप्त झाले आहेत. त्याप्रमाणे आपण श्री क्षेत्र कुणकेश्वर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं आपलं हे दक्षिण काशी म्हणून समजलं जाणारं महादेवाचं मंदिर या ठिकाणी या कार्यक्रमाचं भाविक येत असतात दर्शनाला, या देवाच्या दर्शनाला. तर या निमित्ताने सोमनाथ पर्वचा जो कार्यक्रम गुजरातमध्ये चालू आहे त्याचं दर्शन ह्या सगळ्या लोकांना व्हावं हा शासनाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून निर्देश प्राप्त झाले. त्या निर्देशाप्रमाणे आपण देवस्थान कमिटीचे अध्यक्ष श्री एकनाथ तितेली आणि सरपंच महेश कांबळे यांच्या मदतीने आपण हा प्रोजेक्टरवर हा लाईव्ह स्क्रीन आता आपल्याला इथं दिसत आहे ती दाखवण्याचा प्रयत्न आहोत, जेणेकरून भाविकांना सोमनाथ देवस्थानची माहिती आणि त्याबद्दलची आस्था होईल आणि आपल्या भारतवर्षामध्ये
सांस्कृतिक व आस्थाविषयक लोकांना माहिती मिळेल असं हे आपल्याला इथे या ठिकाणी लाईव्ह स्क्रीनवर महादेवाची पूजेचं दर्शन लाभ होत आहे हे दर्शविण्यासाठी आपण या ठिकाणी इथे बघा भाविक पण आलेले आहेत आणि त्यांना शासनाचा हा जो काही उपक्रम आहे हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश आहे आणि तो आपण या ठिकाणी देवस्थानच्या मदतीने दाखवतो. निश्चितच आहे देवगडचा हापूस हा जगप्रसिद्ध आहे आणि या जगप्रसिद्ध हापूस आंब्याचं इथं देवस्थानच्या वतीने आंबा महोत्सव चालू आहे. तसंच आज सोमवार असून भाविक या ठिकाणी श्रीदेव कुणकेश्वरच्या दर्शनासाठी येत असतात. हा देवस्थान कमिटीने एक चांगला सहयोग जुळवून आणलेला आहे. निश्चितच त्या निमित्ताने आपल्या देवगड हापूसचं लोकांना त्या हापूसबद्दलची माहिती किंवा हापूस ची चवही टाकतील या निमित्ताने ही संधी देवस्थान कमिटी आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम चालू आहे. अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबा काजू बागायतदारांना खासदार नारायण राणेंचा दिलासा. सीओंनी काढली दुचाकींची हवा आणि मोदींच्या सोने खरेदी निर्णयावर अर्थतज्ज्ञांनी उठवली टीकेची झोड. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.